लागणार साहित्य आपण पाहिलं होतं आणि तुम्ही म्हणाला होतात की 10 मिनिटात तयार होणार, बरोबर? आणि अजून एक याचं वैशिष्ट्य म्हणजे असं दिसतंय मला की साहित्यही कमी आहे, 10 मिनिटात होत आहे, म्हणजे लवकर होणारी रेसिपी आहे, बरोबर? काय करूयात पहिल्यांदा? त्याच्यात आपण व्हेरिएशन भी करू शकतात. बर, इकडे चॉकलेट स्पॉन्ज घेतला आहे ना, याच्या बदले व्हॅनिला घेऊ शकतात. आणि हे चॉको चिप्स व्हाईट घेतली ना, ते ब्राऊन पण घेऊ शकतो. मग व्हॅनिला एसेन्स आहे तर चॉकलेट एसेन्स घेऊ शकतात. बटरस्कॉच, रोज हेझलनट, रोज नाही चांगला वाटेल. बर, हेझलनट चांगला. बर, ते घेऊ शकता. वेगवेगळे इसेन्स तुम्ही वापरू शकता, जो फ्लेवर तुम्हाला हवा आहे. ओके, काय करूयात पहिल्यांदा? आता पहिले त्याच्यात केक क्रम्स घालूया. बर, 2 टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट, 1 टेबलस्पून चॉको चिप्स, हाफ टीस्पून व्हॅनिला एसेन्स, बस 1 टीस्पून. ओके, पुढे 1 टीस्पून चॉकलेट सॉस. चॉकलेट सॉस. आता सगळं मिक्स करूया. बर, घ्या करून हाताने. हो, बर. आणि कंडेन्स मिल्क आपल्याला जेवढा लागेल तेवढा ऍड करूया. ऍड करत जायचं, ठीक आहे. अभी थोड़ा सा कंडेंस मिल्क इसमें ऐड करेंगे. जी, आप बताइए. हाँ, 2 चम्मच आप ले लीजिए. बस, ये बाइंडिंग के लिए चाहिए. हाँ, बाइंडिंग के लिए चाहिए. मला वाटतं एवढं पुरेसं होईल. भिजलं पण त्याच्यात आणि ते गोळा पण होतोय त्याचा. उसका गोळाही होना चाहिए. फिर उसको डेसिकेटेड कोकोनट में घुमाएंगे और टूथपिक लगा सकते हैं, या आजकल लॉलीपॉप स्टिक आता है उसमें भी आप लगा सकते हैं, टूथपिक में भी लगा सकते. ठीक है, म्हणजे आपल्याला हे घोळून घ्यायसाठी प्लेट लागेल, बरोबर? ठीक, ही चालेल. हां, याच्यात मी डेसिकेटेड कोकोनट घेऊ? नाही, असं करा आणि ह्याच्यात ठेवा. ओके, आपने मुझे तो सिखाई दिया. हां, ओके. व्हॅनिला चॉको बॉल्स तयार झालेले आहेत, बरोबर? सुपर. याला आता फ्रीज मध्ये सेट करायसाठी ठेवायची गरज आहे? गरज नाही, असेच खाऊ शकतो आपण. डायरेक्ट खाऊ शकतो. अरे क्या बात आहे. आता हे 4-5 झालेले आहेत, आपण याच्यात टूथपिक खोचूया का? असच ना. क्या बात आहे. व्हॅनिला चॉको बॉल्स आपण तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही म्हणाला होता 10 मिनिटात तयार होते, पण खोटं बोललात तुम्ही. 5 मिनिटात तयार झाली. फॅन्टॅस्टिक. 5 मिनिटात होणारी रेसिपी तुम्हालाही करून पाहिजे असेल तर पटकन लिहून घ्या साहित्य आणि कृती. चोको व्हॅनिला बॉल्स करण्यासाठी लागणारे साहित्य: केक क्रम्स, व्हॅनिला इसेन्स, डेसिकेटेड कोकोनट, कंडेन्स मिल्क, चॉकलेट सॉस आणि चोको चिप्स. कृती: प्रथम एका बाउलमध्ये केक क्रम्स, 2 टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट, 1 टेबलस्पून चोको चिप्स, 1/2 टीस्पून व्हॅनिला इसेन्स आणि 1 टेबलस्पून चॉकलेट सॉस घालून सर्व एकत्र करून घ्यावं. नंतर त्यामध्ये 2 चमचे कंडेन्स मिल्क घालून मिश्रण एकजीव करून घ्यावं. तयार मिश्रणाचे बॉल्स बनवून डेसिकेटेड कोकोनट मध्ये घोळवून घ्यावेत. नंतर तयार बॉल्सना टूथपिक लावून सजावट करून चोको व्हॅनिला बॉल्स सर्व्ह करावेत. सफरचंदाचे काप नीट परतल्यानंतर त्यामध्ये दालचिनी पूड आणि मध घालून पुन्हा नीट परतून घ्यावं. बटर लावलेल्या ब्रेडवर सफरचंदाचे तुकडे, बदामाचे तुकडे, टुटी फ्रुटी, डार्क चॉकलेट आणि मीठ घालून दुसरा ब्रेडचा तुकडा त्यावर ठेवून वरच्या बाजूला बटर लावून घ्यावं. एका बाउलमध्ये स्ट्रॉबेरी सिरप आणि क्रीम घालून सॉस तयार करून घ्यावा. तयार सँडविच पॅनमध्ये बटरवर ग्रिल करून घ्यावं आणि स्ट्रॉबेरी सॉस बरोबर सर्व्ह करावं. हे जेव्हा बोलत होते ते आम्ही बघत होतो की या दोघांनी स्वतःचा संसार उभा केलाच, पण स्वतःच्या संसाराबरोबर अनेकांच्या आयुष्यात आनंद निर्माण केला. तो आनंद महत्त्वाचा. हसत राहा, आनंदी राहा असं म्हणत शुभेच्छा देऊया. आणि ही झी मराठीकडून भेटवस्तू डेव्हिड तुमच्यासाठी. अभिनंदन. आणि वहिनींना तथास्तू पुणे यांच्याकडून ही पैठणी. अभिनंदन. काय झालं? काय झालं? काय आले? मी निकाल लावून आले. हो, पण तिची आईच काय बोलली?
तिला वाटलं का सगळ्या निशाने आपल्या चुका कबूल केल्या का? आई मी चांगलं सुनावून आली आहे. त्या तिची बाजू घेत होत्या पण मी लक्ष दिलं नाहीये. खूप झालं आता चांगुलपणा खूप झाला. मऊ दिसला ना की कोपऱ्याने खंडतात ना माणसं ते असं. अगो पण आईज म्हणली काय तिची पटला काय तिका? मला माहिती नाहीये. आई मी तुम्हाला नंतर फोन करते. आणि आई बाबा जे बोलले त्याचं वाईट नका वाटून घेऊ. सॉरी. सॉरी काय त्या नेहा आले. आई मी येते. होय काकू येते. सावकाश जाग. हो हो मग काय काकू कधी उडवता लग्नाचा पार बघूया.